शांत व्हा. आम्ही आहोत ना आता सगळे. हं? या इथे बसा आमच्या जवळ. बसा. दुर्गा सावरा स्वतःला. जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला एक ना एक दिवस जायचंच आहे हो. आई अशी अचानक. नाही नाही पुरी, अचानक नाही. तिचं मन तिला खात असणार. तिला मनात लई लई दुःख होत असणार. ते बळीचा शाप होता ना. आई, काय बी बोलू नकोस. तसला शराब तसलं काय बी नसते. जरा शांत बस. ऐकलं का? कोणत्या तरी बाईचा शाप म्हणे. कोण असेल बाई? महेशराव, धीरानं घ्या. दुर्गा, तुझं आईशी शेवटचं बोलणं कधी झालं? काल दुपारी. बर. तिच्या बोलण्यात तुला काही वेगळं वाटलं का? म्हणजे ती टेन्स किंवा घाबरलेली वाटली? नाही, अगदी व्यवस्थित बोलत होती. आणि समजा असं काही असताना तर तिने मला सांगितलं असतं. ती मनात कधीच काही ठेवायची नाही. जे असेल ते बोलून मोकळी व्हायची. म्हणूनच मला पटतच नाही की बाकी तिचं बिहेवियर नॉर्मल होता ना? म्हणजे अलीकडे काही भांडण किंवा कोणाशी वैर? नाही. ती खूप प्रेमाने वागायची सगळ्यांशी. तुम्हाला तर माहितीच आहे ना, सगळ्यांना धरून ठेवायची. ठीक. महेशराव, तुम्ही जरा बाहेर या. काऊ प्रताप साहेब, काय झालं? महेशराव, मला एक सांगा, या घराला एकच दार आहे ना?